Hello dear friends, I am Dilip Kakde and welcome back to our English learning platform DK's class. It's time to learn English. Friends, as you know that this is video number 5 of our learning English speaking series. In previous video we have learned how to speak English by using basic sentences. मागील व्हिडिओमध्ये आपण am is are चा यूज करून बेसिक सेंटेन्सेस कसे बोलावे हे आपण शिकलो. And I hope you all are using those basic sentences in your day to day life. am is are चा यूज करून सेंटेन्सेस बोलत आहात ना? Yes, that's great. Dear friends, the sentences which we have learned in previous video were based on what is, who is and how is. मागील जे सेंटेन्सेस आपण बघितले ते सर्व काय आहे, कोण आहे किंवा कसे आहे यावर आधारित होते. बट इंग्लिश स्पीकिंग इज नॉट ऑल अबाउट व्हॉट इज, हाऊ इज अँड हू इज. त्याचबरोबर आपल्याला एखादी वस्तू कुणाची आहे, कोठे आहे किंवा व्यक्ती कोठे आहे हे सेंटेन्सेस बोलणे पण तेवढेच महत्त्वाचे आहे. आणि ते सेंटेन्सेस कसे बोलायचे ते आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. सो दिस व्हिडिओ इज गोइंग टू बी व्हेरी इम्पॉर्टंट फॉर यू अँड यू नीड टू वॉच दिस व्हिडिओ टिल द एंड. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. अँड वन मोर थिंग, इफ यू हॅवंट वॉच प्रिव्हियस 4 व्हिडिओज ऑफ दिस सिरीज, त्या सर्व व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. तिथे जाऊन तुम्ही ते व्हिडिओज बघू शकतात. सो डिअर फ्रेंड्स, विदाउट एनी डिले लेट्स गेट स्टार्टेड. Dear friends, in this first part, we are going to learn how to speak sentences which show possession. एखाद्या वस्तूची मालकी दर्शवणारे जे सेंटेन्सेस आहेत हे कसे बोलावे हे आपण आता बघणार आहोत. फॉर दॅट पर्पज वी नीड टू नो पॉझेसिव्ह वर्ड्स. मित्रांनो, असे जर सेंटेन्सेस आपल्याला बोलायचे ठरले तर मालकी दर्शवणारे जे वर्ड्स आहेत त्यांची माहिती असणे खूप गरजेची आहे. एखादी वस्तू कोणाची आहे, फॉर एक्झाम्पल माझी, तुझी, तुमची, त्याची, तिची, त्यांची, आमची किंवा एखाद्या व्यक्तीची, फॉर एक्झाम्पल सागरची किंवा सीमाची, हे जे वर्ड्स आहेत हे आपण इंग्लिशमध्ये कसे बोलू शकतो हे जाणून घेणे पण तेवढेच महत्त्वाचे आहे. सो डिअर फ्रेंड्स, लेट्स लर्न दिस पॉझेसिव्ह वर्ड्स विथ आवर टेक्निक, दॅट इज लर्निंग विथ एक्सपिरियन्स. Your task is watch and listen carefully and try to understand it. So let's start. My pen. My pen. Your pen. Your pen. Your pen. Your pen. His bike. His bike. Her purse. Her purse. Their school. Their school. Our school. Our school. Its nest. Its nest. Sahil's car. Sahil's car. Reena's teacher. Reena's teacher. That's it, friend. Isn't it simple? Very simple. खूपच सोपे आहे. I hope you must have understood the meaning of these possessive words. या possessive wordsची meaning तुमच्या लक्षात आलेलीच असणार आहे. If you have any confusion, don't worry about it. In next sentences, you will get complete idea about it. So friends, let's use these possessive words in sentences. चला तर मग sentence बघूया. Dear friends, task is same for you. Watch and listen carefully. And second task, after every 2 sentences, you will get chance to say your sentence. So watch and listen carefully and try to understand. So let's start. This is my pen. That is my school. Friends,
जर मला असे म्हणायचे असेल की ही वॉच माझी आहे तर मी कसे म्हणणार? कम ऑन. एक्झॅक्टली, दिस इज माय वॉच. व्हेरी गुड. मित्रांनो, इथे तुमच्या लक्षात आलेलं असेल हे तिन्ही जे सेंटेन्सेस आहेत हे सर्व अफर्मेटिव्ह सेंटेन्सेस आहे. आणि जर निगेटिव्ह बोलायचं असेल तर तुम्हाला माहितीच आहे, लास्ट व्हिडिओमध्ये आपण निगेटिव्ह सेंटेन्सेस कसे बोलायचे आपण शिकलेलोच आहोत. ॲम, इज आणि आरच्या नंतर फक्त नॉटचा यूज करायचा. तर हे तिन्ही सेंटेन्स निगेटिव्हमध्ये कसे होणार? एक्झॅक्टली, दिस इज नॉट माय पेन, दॅट इज नॉट माय स्कूल, ऑर दिस इज नॉट माय वॉच. मित्रांनो, याच पॉसेसिव्ह वर्डचा यूज अगोदर करून सुद्धा आपण काही सेंटेन्सेस बोलू शकतो. जसे की माय शर्ट इज येलो, माय नेम इज दिलीप. अशा पद्धतीचे सेंटेन्स सुद्धा आपण या पॉसेसिव्ह वर्ड्सने बोलू शकतो. ही गोष्ट लक्षात ठेवा. नाउ डिअर फ्रेंड्स, लेट्स गेट इनटू नेक्स्ट सेंटेन्सेस बाय यूजिंग योर. दिस इज योर बॅग, दॅट इज योर लॅपटॉप. मित्रांनो, जर मला असे म्हणायचे असेल हे बुक्स तुमचे आहे तर कसे म्हणणार? एक्झॅक्टली, दीज आर योर बुक्स. व्हेरी गुड. नाउ डिअर फ्रेंड्स, लेट्स सी निगेटिव्ह फॉर्म ऑफ दिस सेंटेन्सेस. कम ऑन. निगेटिव्ह फॉर्ममध्ये हे सेंटेन्सेस कसे बोलता येईल? फर्स्ट, दिस इज नॉट योर बॅग, दॅट इज नॉट योर लॅपटॉप, अँड दीज आर नॉट योर बुक्स. आय होप इथे तुम्हाला योरचा यूज करून अफर्मेटिव्ह आणि निगेटिव्ह सेंटेन्सेस कसे बोलायचे हे लक्षात आलेच असणार आहे. नाउ डिअर फ्रेंड्स, लेट्स सी नेक्स्ट सेंटेन्सेस बाय यूजिंग हिज. दिस इज हिज बायसिकल, दीज आर हिज पॅरेंट्स. आता जर मला असे म्हणायचे ही बॅट त्याची आहे तर कसे म्हणणार? कम ऑन. Absolutely right. This is his bat. Correct. Now let's see next sentences by using her. This is her purse. Ram is her brother. मित्रांनो, जर मला असे म्हणायचे ह्या बँगल्स तिच्या आहेत तर कसे म्हणणार? करेक्ट. These are her bangles. Very good. Now dear friends, let's see next sentences by using their. This is their car, that is their farm. जर मला असे म्हणायचे हे हाऊस त्यांचे तर कसे म्हणणार? Absolutely right. This is their house. Very good. मित्रांनो, हिज, हर आणि देअरचा यूज कसा करावा हे तुमच्या लक्षात आलेलेच असणार आहे. नाउ डिअर फ्रेंड्स, लेट्स सी नेक्स्ट सेंटेन्सेस बाय यूजिंग आवर. इंडिया इज आवर कंट्री, दिस इज आवर नॅशनल फ्लॅग. डिअर फ्रेंड्स, जर असे बोलायचे हे चॅनल आपले आहे तर कसे म्हणणार तुम्ही? एक्झॅक्टली, दिस इज आवर चॅनल. व्हेरी गुड. आय होप आवरचा यूज कसा करावा हे तुमच्या लक्षात आलेलेच असणार आहे. लेट्स यूज नेक्स्ट सेंटेन्सेस बाय यूजिंग अ नेम. ही इज साहिज फादर, दिस इज साहिज मोबाईल. डिअर फ्रेंड्स, जर असे म्हणायचे ती बाईक साहिलची आहे देन हाऊ वुड यू से? कम ऑन, ट्राय. एक्झॅक्टली, दॅट इज साहिज बाईक. ॲब्सोल्युटली करेक्ट. दॅट्स इट फ्रेंड्स. आय होप यू मस्ट हॅव अंडरस्टूड हाऊ टू यूज पॉसेसिव्ह वर्ड्स इन सेंटेन्सेस. पॉसेसिव्ह वर्ड्सचा यूज करून सेंटेन्सेस कसे बोलायचे हे तुमच्या लक्षात आलेलेच असणार आहे. खूपच सिंपल होते, खूप छान पद्धतीने तुमची लर्निंग झालेली आहे. सो डिअर फ्रेंड्स, let's get into the next part of this video, how to speak sentences which show place. ठिकाण दर्शवणारे जे शब्द आहेत त्यांचा यूज करून सेंटेन्सेस कसे बोलायचे यात आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघणार आहोत. सो लेट्स सी.
मित्रांनो, या पार्टमध्ये तुम्हाला ठिकाण दर्शवणारे शब्द आहेत किंवा एखादी वस्तू कोठे आहे, व्यक्ती कोठे आहे, हे जे सेंटेन्सेस आहेत हे कसे बोलायचे यात आपण बघणार आहोत. या पार्टमध्ये तुम्हाला काही बोनस लर्निंगसुद्धा होणार आहे. ऑन, इन, अंडर, नियर, बिहाइंड, इन फ्रंट ऑफ हे जे वर्ड्स आहेत ह्या वर्ड्सचा यूज कसा करावा आणि त्याची मीनिंग हे तुम्हाला लर्निंग विथ एक्सपिरियन्सने लक्षात येणारच आहे. सो डिअर फ्रेंड्स, लेट्स यूज दिस वर्ड्स in sentences. Let's start. Task is same for you. Watch and listen carefully. And next task, after 2 sentences, you will get chance to say your sentence. The ball is on the box. Players are on the ground. Now you tell me, where is she? Come on. Exactly. She is on the table. Very good. मित्रांनो, इथे तुम्हाला ऑनचा यूज कसा करावा याबद्दल आयडिया आलेलीच असणार आहे. सो लेट्स सी नेक्स्ट सेंटेन्सेस युजिंग अंडर. The ball is under the box. She is under the table. Now tell me, where is he? Exactly. He is under the ट्री. ॲब्सोल्युटली राईट. अंडरचा मिनिंग काय आणि अंडरचा यूज कोठे होतो हे तुमच्या लक्षात आलेलंच असणार आहे. नाव लेट्स सी नेक्स्ट एक्झाम्पल्स युजिंग इन. द बॉल इज इन द बॉक्स. स्टुडंट्स आर इन द क्लासरूम. नाव टेल मी, वेअर आर दे? कम ऑन, ट्राय. Absolutely right. They are in the car. Very good. Here you must have got right idea where to use and how to use in. Inचा meaning आणि inचा यूज कसा करावा याबद्दल तुम्हाला माहिती मिळालीच असणार आहे. Now let's see next sentences by using near. The ball is near the box. The driver is near the car. Now tell me, where is he? Absolutely right. He is near the table. Very good. Now let's see next example by using behind. The ball is behind the box. He is behind the chair. Now tell me, where is she? Come on, it's very simple. Exactly. She is behind the tree. Absolutely correct. इथे तुम्हाला बिहाइंडचा यूज कसा करावा याबद्दल आयडिया आलेलीच असणार आहे. Now dear friends, let's see next example using in front of. The ball is in front of the box. They are in front of the temple. Now tell me, where is he? Exactly. He is in front of the table. Absolutely right. That's it friends. I hope on, under, in, behind, near आणि in front of हे जे वर्ड्स आहेत हे ठिकाण दर्शवतात याची मिनिंग तुमच्या लक्षात आलेलीच असणार आहे. आणि या वर्ड्सना ग्रामॅटिकल लँग्वेजमध्ये प्रिपोजिशन्स असे म्हणतात. आणि हाच तुमचा बोनस लर्निंगचा पार्ट आहे. नाउ डिअर फ्रेंड्स, दॅट्स इट फ्रॉम लर्निंग पार्ट. आय होप आजची जी लर्निंग झाली ही तुमच्या चांगली लक्षात आलेलीच असणार आहे. अँड यू विल श्युअरली बी एबल टू यूज दिस काइंड ऑफ सेंटेन्सेस इन युअर डे टू डे लाईफ. डिअर फ्रेंड्स, let's have a quick summary of today's learning. In the beginning, we learned how to use possessive words. Possessive words जे होते my, your, his, her, their, its, our किंवा साहिल's असे जे वर्ड्स आहेत या वर्ड्सचा यूज करून सेंटेन्सेस कसे बोलायचे हे आपण शिकलो. त्यानंतर नेक्स्ट पार्टमध्ये आपण प्रिपोजिशनचा यूज करून एखाद्या वस्तूचे किंवा व्यक्तीचे ठिकाण ते कोठे आहे हे कसे सांगावे हे पण तुम्हाला लक्षात आले. नाउ डिअर फ्रेंड्स, टास्क फॉर यू. फर्स्ट अँड व्हेरी इम्पॉर्टंट टास्क फॉर यू इज प्रॅक्टिस. आजची जी लर्निंग झाली पॉझेसिव्ह वर्ड्स आणि
प्रिपोजिशन्स कसे यूज करायचे, हे जे सेंटेन्सेस आहेत या सेंटेन्सेसची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. मित्रांनो, डे टू डे लाईफमध्ये आपण पॉझेसिव्ह वर्डचा खूप यूज करतो बघा. ही वस्तू माझी आहे, ही वस्तू त्याची आहे, हे माझे पॅरेंट्स आहेत, हा माझा भाऊ आहे, ती माझी बहीण आहे. हे जे सेंटेन्सेस आहेत या सेंटेन्सेसचा जास्तीत जास्त यूज करा. एखादी वस्तू कोठे आहे, व्यक्ती कोठे आहे यासाठी प्रिपोजिशन्सचा यूज करून जास्तीत जास्त सेंटेन्सेसची प्रॅक्टिस करा. बिकॉज इफ यू डोंट यूज इट यू विल लूज इट. नाव सेकंड टास्क. आय हॅव ऑलरेडी गिवन अ लिंक ऑफ ए गुगल फॉर्म इन डिस्क्रिप्शन बॉक्स. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एका गुगल फॉर्मची लिंक दिलेली आहे. त्यामध्ये काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची उत्तरे सोडून तुम्ही तो गुगल फॉर्म सबमिट करू शकता, ज्यामुळे तुम्हालाही प्रॅक्टिस होईल आणि मलाही समजेल की तुमची लर्निंग कशी झाली ते. व्हॉट्स नेक्स्ट? पुढील व्हिडिओमध्ये काय? मित्रांनो, आत्तापर्यंत आपण जे सेंटेन्सेस बघितले ते अफर्मेटिव्ह आणि निगेटिव्ह सेंटेन्सेस होते. त्यामध्ये लास्ट व्हिडिओमध्ये शॉर्ट सेंटेन्स आणि या व्हिडिओमध्ये आपण ते सेंटेन्सेस प्रिपोजिशन आणि पॉझेसिव्ह वर्डच्या माध्यमातून एक्सटेंड कसे करायचे हे शिकलो. परंतु कम्युनिकेशन स्किल जर आपल्याला डेव्हलप करायची असेल तर अफर्मेटिव्ह निगेटिव्ह सेंटेन्सेसच्या बरोबर आपल्याला क्वेश्चनिंग जे असते, प्रश्न विचारण्याचे जे कौशल्य आहे ते सुद्धा आलेच पाहिजे. त्यामुळे ॲम, इज आणि आरचा यूज करून बेसिक लेवलचे क्वेश्चन्स आपण कसे बोलू शकतो हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो नेक्स्ट व्हिडिओ इज गोइंग टू बी इक्वली इम्पॉर्टंट फॉर यू. नेक्स्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळण्यासाठी जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, त्यानंतर बेल आयकनला हिट करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. Dear friends, that's it from today's session. Now I am going to take your leave. Keep learning, keep practicing and keep growing. Have a nice time. Bye.